झी 24 तास एक पाऊल पुढे। नमस्कार, हार्ट टू हार्ट या मुलाखतींच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत। जागतिकीकरणानंतर आपल्याकडे अनेक नवीन व्यवसाय उदयाला आले, त्यातलाच एक व्यवसाय म्हणजे इव्हेंट मॅनेजमेंट। इव्हेंट मॅनेजमेंट मधून निव्वळ पैसा कमवणारे पुष्कळ आहेत, परंतु इव्हेंट मॅनेजमेंटच्या माध्यमातून अभिजात शास्त्रीय संगीताचा पुरस्कार करणारे, त्या कलेला त्याचा वारसा पुढे चालवणारे फार थोडे आहेत। अशाच एका व्यक्तिमत्वाला आपण भेटणार आहोत, ज्यांच्या घरामध्ये कलेचा वारसा होता आणि पुढे त्याच वारशाची त्यांनी एक इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी स्थापन केली। स्वतः चार्टर्ड अकाउंटंट असूनही त्या व्यवसायात न जाता अभिजात शास्त्रीय संगीताला जनमानसात रुजवण्याकरता गेली 2 दशकाहून अधिक काळ ज्यांनी प्रयत्न केले, अशा एका कलंदर व्यक्तिमत्वाला आपण भेटणार आहोत। स्वागत करूया शशी व्यास यांचं। नमस्कार शशी व्यास, हार्ट टू हार्ट मध्ये आपलं स्वागत। नमस्कार। आपल्याला माहिती असेल की शशी व्यास यांच्या घरातच संगीत होतं। पंडित सी आर व्यास यांचे ते चिरंजीव, तर सुहास व्यास या प्रख्यात गायकाचे आणि सतीश व्यास या संतूर वादकांचे ते बंधू। शशी, तुमच्या घरात संगीत होतं, एक प्रकारे वडिलांची विरासत तर होती, त्याचबरोबर तुमच्या दोन्ही भावांनीही ते संगीत एक प्रकारे त्यांच्याकडनं घेतलं। कसं होतं तुमचं बालपण एका अभिजात शास्त्रीय संगीतातल्या एका दिग्गज कलाकाराच्या मुलांचं बालपण कसं होतं? आमचं बालपण एका चाळीत गेलं, माटुंग्यासारख्या एका मुंबईच्या आपण असं म्हणू की दाक्षिणात्य संस्कृतीने भारलेल्या वस्तीमध्ये आम्ही भूतानिवास नावाच्या एका चाळीमध्ये आमचं बालपण घालवलं। 3 सारख्या बिल्डिंगी, त्याच्यामध्ये प्रचंड ऐसपैस जागा की जिथे आम्ही लगोरी, फुटबॉल अशा अनेक खेळ खेळू शकत होतो, आणि त्याचबरोबर जागा अतिशय टीसभर, म्हणजे आम्ही 4 भावंड, माझा सुहास सगळ्यात मोठा, मग अनिल माझा चुलत भाऊ, पण तो अगदी लहान म्हणजे केजी मध्ये असल्यापासून आमच्या आईने त्याला गावाहून इथे आणलं होतं, त्याच्यानंतर सतीश आणि मी, असे आम्ही 4 भावंड, बहीण नाही, असे आम्ही 1954 सालापासून भूतानिवास या जागेत आमची असं म्हणू की आपली जीवन काल सुरू होता। संगीत काय असतं, संस्कार काय असतात, हे त्या भूतानिवासने आम्हाला भरपूर दिलं। ह्या जागेत आम्ही कोणाला बघितलं नाही लहानपणी। ह्या जागेत 1955 सालापासून राजारामबुवा पराडकर, गजाननबुवा जोशी, जगन्नाथबुवा पुरोहित, राम मराठे, डॉक्टर के जी गिंडे, एस सी आर भट, नंतर जितेंद्र अभिषेकी, मी किती नावं घेऊ, इतकं पावित्र्य त्या घरामध्ये। संगीताचे सूर म्हणजे आणि कुठच्याही प्रकारचा त्याच्यामध्ये एक आपण ज्याला बडेजाव म्हणतो किंवा काय नाही, निव्वळ संगीत, संगीत आणि संगीत, अशी गाणी ऐकली, असे एक एक लोक ऐकले। राम मराठे सांगण्याचा हेतू की बालपण गेलं कसं, काय आम्ही बघितलं, संगीत सौभद्र नाटकात कृष्णाची भूमिका करायची, शिवाजी मंदिरला प्रयोग, 2 प्रयोगामध्ये 1.5-2 तासाचं अंतर, तर रामभाऊ शिवाजी मंदिर मधनं श्रीकृष्णाचा वेश तसाच ठेवून फक्त मुकुट उतरवून आमच्या बिल्डिंगीत आले, तर 150 भाडेकरूंची चाळ सगळी खाली उतरली होती की कृष्ण बिल्डिंगीत आला। वा वा, काय प्रसंग असेल तो, तुम्ही विचार करा। आणि येऊन सांगायचं काय, व्यास जरा काढा होते, बुवानी परवा काय बंदी शिकवली ते जरा बघूया आपण, जरा आहोत मला ते पुढचे शब्द जरा त्याचं, आणि लईचा बादशाह तो माणूस, इतका इतका संगीताचा ध्यास घेतलेली माणसं आजूबाजूला होती, आणि तुमच्या दोन्ही भावांनी संगीत शिकलं, परंतु तुम्ही मात्र संगीताच्या वाटेला त्या रूढ अर्थानं गेला नाही, तर चार्टर्ड अकाउंटन्सी, म्हणजे तेही खूप कठीण असलेला असा एक शिक्षण आणि व्यवसाय, जगात सीए अटेम्प्ट करणारा प्रत्येक जण सीए होतो अशातला भाग नाहीये, परंतु तुम्ही चार्टर्ड अकाउंटन्सीकडे वळलात, काय होतं त्याचं कारण? कारण खरं काहीच नाही, दिशाहीन असं एक आयुष्य जगणं काय असतं ह्याचा मी पुरेपूर अनुभव घेतलेला आहे। मित्रांच्या संगतीत मौज मस्ती करा, खेळा, अभ्यास करा, आणि आईला नेहमी भीती वाटायची की हा परीक्षेत पास कसा होईल, ह्याचा अभ्यासात लक्ष नाही, बरं बाबा सतत दौऱ्यावरती कुठे, बरं त्यांच्याकडे सगळा राबता वेगळा, कधी जगन्नाथ बोंच्याकडे, आईचं आमच्या विलक्षण पाठांतर,
आमचे पाढे कसे म्हणून घेतले जर का सांगितलं तर आश्चर्य वाटेल. संस्कार काय आहेत, परत मी त्या संस्कार ह्या एका शब्दाकडे येतो. रोज सकाळी आम्ही पहिली दुसरीत असताना सकाळी शाळेत जायच्या आधी पोळ्या करताना आई आमच्याकडनं पाढे म्हणून घ्यायची. पाढा चुकला की अर्धी पोळी गेली. हे प्रकार होते. सगळी कामं करायला शिकवली. आमच्याकडे बहीण नसल्यामुळे आम्हाला चारही भावांना जेवण कसं करायचं हेही शिकवलं. आता गाण्याचा विषय आला. एका ठिकाणी बसून आपण एखादी गोष्ट करावी हे माझ्या रक्तात नव्हतं. मेड टू बी अ डिफरंट पर्सन. बाबांना कधी आई म्हणली आहो ह्यालाही जरा घेऊन बसावं, तर ते म्हणायचे अगं आहे एका ठिकाणी आहो हा 5 मिनिटं बसत नाही, हा गाणं करणार कसं. पण मला गाणं ऐकायला प्रचंड आवडायचं. मला तो रियाज बघूनच कंटाळायचा की एवढा रियाज कोण करणार. मला तुम्हाला एक प्रश्न असा विचारायचा आहे की चार्टर्ड अकाउंटन्सीची बनी बनाई प्रॅक्टिस जम बसलेला असताना तुम्ही असा निर्णय घेतलात की नाही आता हे नको आपण इव्हेंट मॅनेजमेंटकडे, आणि ते सुद्धा इव्हेंट मॅनेजमेंट म्हणजे असे कुठले सिनेमा रेकॉर्ड डान्सचे कार्यक्रम करायचे नाहीत, तर अभिजात शास्त्रीय संगीताला वाहिलेलेच फक्त कार्यक्रम करायचे. हा टर्निंग पॉइंट कसा आला आयुष्यात? बीकॉम झाल्यानंतर 2 वर्षांनी ज्याला आपण म्हणू की अपघाताने झालेला सीए, एसीए म्हणजे ऍक्सिडेंटली चार्टर्ड अकाउंटंट, मित्राच्या बहिणीने आग्रह केला मित्राला कंपनी द्यावी म्हणून मी परीक्षेला बसलो, तो फेल झाला आणि मी पास झालो. हे माझ्या सीएचं खरं रहस्य आहे. आणि मग त्याच्यानंतर सत्यशील देशपांडेंचे वडील बुजुर्ग संगीत तज्ज्ञ वामनराव देशपांडे यांच्या हाताखाली मी आर्टिकल्स केली तेव्हा संगीत आणि सीए हे दोन्ही मला तिकडे मिळालं. कारण वामनरावांच्या बरोबर जाता जाता वामनरावांचं त्यांना असं वाटायचं की हा सी आर व्यासांचा मुलगा म्हणजे ह्यालाही गाणं माहिती आहे. आणि त्यांना कधीही सांगण्याचं धारिष्ठ्य मला झालं नाही की मला भैरव तोडी ललत अमुक तमुक काही कळत नाही. सीए झाल्यानंतर 1993 साली टर्निंग पॉइंट, 1993 साली आमच्या सीएची रेसिडेन्शियल रिफ्रेशर कोर्स महाबळेश्वरला होता. प्रदीप जोशी आणि हरीश मोतीवाला म्हणून 2 सिनियर पार्टनर्स सीएचे आम्हाला दिवाण हाऊसिंगनी 2 एकर जमीन वसईला दिली होती स्टुडंट होस्टेलसाठी. पण बिल्डिंग बांधण्यासाठी पैसे पाहिजेत. तर प्रदीप जोशी आणि हरीश मोतीवाला मला म्हणले शशी तुम तो आर्ट फील्ड में इतना घूमते हो यार, कुछ ऐसा इव्हेंट करो की जिसकी वजह से हम लोग ये पैसा इकट्ठा कर सके. तर मी म्हटलं मला फक्त भारतीय अभिजात संगीतातली कलाकार ओळखतात, त्यांचा मी कार्यक्रम ठेवू शकतो बाबांच्यामुळे सतीशच्यामुळे. कारण त्यावेळेला सतीश गुणीनाथ संगीत संमेलनमुळे अगदी रविशंकरजींपासून ते उदयोन्मुख कलाकारापर्यंत त्याचा सगळ्यांची उठबस होती, वावर होती. तर पहिल्यांदा मीटिंगला जेव्हा मी गेलो तेव्हा 16 जणांची मीटिंग, त्यांनी सांगितलं शशी बाहेर हो क्लासिकल म्युझिकचा प्रोग्राम करून कोणीही फंड जमवू शकत नाही. पण आमचा चेअरपर्सन अत्यंत खमका होता. त्यांनी सांगितलं शशी जे असेल ते असेल, एक प्रयत्न करूया. म्हणून 1993 साली पहिल्यांदा नेहरू सेंटर येथे मी 4 दिवसाचा भारतीय अभिजात संगीताचा महोत्सव केला. त्याच्यामध्ये शोभाताई म्हणजे शोभाताई गुरटू, मीनाक्षी शेषाद्रीचा डान्स, शिवजींचं संतूर वादन, शमी महम्मदभाईंचं सतार वादन, जसराजजींचं गाणं, वीणाताईंचं गाणं, रईस खान साहेबांची सतार, बाबांचं गाणं, असं सगळा जंगी कार्यक्रम ठेवला होता. 2 दिवसात हाऊसफुल शॉ वॅलेसनी प्रचंड आम्हाला आर्थिक मदत केली आणि सुरू झालं अत्यंत यशस्वी. मग त्याच्यानंतर परत त्याच्यासाठी आम्ही 95 च्या जानेवारीला 13 जानेवारी शिवजींचा वाढदिवस, त्या दिवशी आम्ही 4 कलाकार एकत्र आणले. सुरुवात केली भीमसेनजीनी, त्याच्यानंतर हरिजी आणि आनिंदो चॅटर्जी, त्याच्यानंतर बाबांचं गाणं झालं आणि सगळ्यात शेवटी शिवजी आणि झाकीरबाई. 3.5 तासात 3,500 तिकीटं विकली गेली. 3.5 तासात 3.5 तासात किंग जॉर्जच्या प्रांगणात 3,500 तिकीटं विकली गेली. आमच्या इन्स्टिट्यूटच्या ऑफिसचा फोन बंदच होईना. आणि मग सगळे जे इंडस्ट्रियलिस्ट मोठमोठी माणसं, अरे कमाल है हमको तिकीट नाही मिळता है, हमको सीट नाही मिळता है, मग स्पॉन्सरशिप द्या, अमुक करा, सीट करा. झी 24 तास एक पाऊल पुढे.